व्हिडिओचं थंबनेल बघून आपल्याला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर व्हिडिओ आहे आपल्या इंडियन ब्राउझरवरती, ज्याचं नाव आहे जिओ ब्राउझर. आणि चायनाचा जो UC ब्राउझर जो बॅन झाला आहे, हा त्याच्यापेक्षाही ह्याचा यूजर इंटरफेस हा चांगला आहे. तर चला मित्रांनो, तुमचा अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओ चालू करूया. बघूया की हे जिओ ब्राउझर कसं डाउनलोड करायचं. तर सर्वात पहिल्यांदा आपण प्ले स्टोअरमध्ये जावं. तिथं गेल्यावर सर्च बारमध्ये जिओ ब्राउझर असं टाईप करा. मग इथं इन्स्टॉल म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. मी आधीच इन्स्टॉल केलेलं आहे आणि ह्याचे रिव्ह्यूज बघू शकता. 4.3 हे खूप भारी रिव्ह्यूज आहे. मग त्यानंतर तुम्ही ओपनवर क्लिक करा. तुम्ही ह्याचा यूजर इंटरफेस बघू शकता की किती भारी. आणि इथं आय ॲग्रीवर क्लिक करा आणि स्टार्ट करा. मग ह्यात भाषांचा ऑप्शन येतो. तुम्हाला कुठली मराठी, इंग्लिश अशी कुठली भाषा वाटते त्याच्यावर क्लिक करा आणि ओके म्हणा. मग ओके गेल्यावर तुम्हाला तिथं कॅटेगरीज येतील की तुम्हाला कुठल्या ह्याच्या तुम्हाला त्याच्या बातम्या वगैरे त्याच्याशी रिलेटेड काय अपडेट पाहिजेल आहे. मग तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. स्पोर्ट्स, बिझनेस, क्रिकेट, ओपिनियन, टेक रिलेटेड, ऑटो रिलेटेड. आणि इथं स्टारवर क्लिक करा. मग इथं तुम्ही त्याचं बघू शकता की ह्याच्यावर किती सारे तुम्हाला ॲप्लिकेशन भेटतात जिओचे. जिओ सिनेमा, फेसबुक, यूट्यूब, वोटो वगैरे बरंच काही अजून ॲमेझॉनसारख्या. सेम ह्याचा इंटरफेस जो आहे तो UC ब्राउझरपेक्षाही चांगला आहे. आणि ह्याच्यातलं सगळ्यात भारी फीचरमध्ये डार्क थीम ही अशी खूप ही इम्प्रेसिव्ह वाटते यूज करायला. तुम्ही हे यूज करू शकता. रिलेटेड सगळे माहिती ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता. मी आता एक्झिट करतो. डार्क थीम तुम्ही बघू शकता. ह्याचा UI पण किती सोपा दिलेला आहे. डेस्कटॉप व्ह्यू पण आहे इथं. आणि वरून इथं सेटिंगचा ऑप्शन पण दिलेला आहे. तुम्ही ह्यातून तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही चेंज करू शकता. आणि UC ब्राउझर ह्याच्यापेक्षाही हे खूपच चांगलं ब्राउझर आहे. आणि सर्वात प्रथम हे आपलं भारतीय ब्राउझर आहे, म्हणून ते तुम्ही सर्वांनी कंपल्सरी डाउनलोड करायलाच पाहिजे. आणि ह्या माझ्या नवीन मराठी चॅनल सात मित्राची टेक मराठी याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि कंपल्सरी सबस्क्राईब करा. आणि या ब्राउझर रिलेटेड तुमचे जे काय प्रश्न असेल ते तुम्ही मला इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा आणि मेसेज करा. मी तुम्हाला 24 तासाच्या आत रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.